नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मनीषा रेसिपीमध्ये। आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेंगांची भाजी। इथं मी वालाच्या शेंगा घेतल्या आहे। गरम गरम वाफळलेली भाजी बघू शकतात कशी कोरडी तयार केलेली मी डब्यासाठी भाज्यांची सिरीज चालू केली आहे। मागच्याच व्हिडिओत मी पात भाजी दाखवलेली आहे, ह्या व्हिडिओत मी शेंगा भाजी दाखवते आहे। तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राइब करा। मी ही शेंगांची भाजी उकळत्या पाण्यात टाकून घेतलेली आहे। मी स्वच्छ निवडून घेतली होती ती आणि याला एक वाफ काढून घ्यायची आहे। यात मी थोडंसं चवीपुरता मीठ टाकते आणि अर्धा चमचा हळद टाकते आणि ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे। शेंगांची भाजी घेताना त्यात दाणे असलेली भाजी घ्यावी, म्हणजे दाणे छान लागतात शेंगांमध्ये। आता ह्या भाजीला एक वाफ आणून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता मी इथं ती भाजी शिजवून घेतलेली आहे। दाबून पाहायची आहे म्हणजे दाणे शिजले का नाही ते आपल्याला समजतं। ही भाजी छान अशी शिजलेली आहे। आता आपण हिला फोडणी मारणार आहोत। तुम्ही डायरेक्टही फोडणी मारू शकता, पण शिजून घेतल्यावर त्याला कमी वेळात ही भाजी पटकन तयार होते। मी इथं 3 चमचे तेल वापरते। मी इथं पाव किलो शेंगा घेतलं होते, त्याला 3 चमचे तेल वापरले। तेल गरम होऊ द्यायचे। आता त्यात मी मोहरी आणि जिरं टाकते। मोहरी जिरं छान तडतडू द्यायचे। नेहमीप्रमाणे तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करा, जुने असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण समजेल। नवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ दिसत जातील। आता मी यात थोड्याशा लसूण पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहे आणि त्या छान ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे। यात मी थोडीशी हळद टाकली आहे। आता मी 1 चमचा तिखट टाकते। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे। आता मी यात शेंगा सोडते। थोड्या शेंगा टाकून घ्यायच्या म्हणजे फोडणी जळत नाही। आता ही भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे। कमी वेळात झटपट तयार होणारी ही भाजी आहे, नक्की करून पहा। यात मी थोडी कोथिंबीर टाकते। भाकरीसोबत किंवा पोळीसोबत ही भाजी खूप छान लागते। यात मी थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकले। सुरुवातीला मी शिजताना आधीच मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी आता थोडंच मीठ टाकलं। आता याला छान एक वाफ येऊ द्यायची आहे। तुम्ही इथं झाकणसुद्धा ठेवू शकता। यात मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे। शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास टाका, पण शेंगदाण्याच्या कुटाने ती भाजी छान मिळून येते। तुम्ही डब्यात किंवा प्रवासात किंवा घरीसुद्धा ही भाजी खाऊ शकता। तयार आहे आपली वालाच्या शेंगांची भाजी। चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओत।